मराठी चित्रपट महोत्सव, गोवा मराठी चित्रपट महोत्सव सध्या गोव्यात चालू आहे आणि एक मला वाटतं की फक्त कमर्शियल मूव्हीज नाही तर जगावेगळ्या काही स्टोरीज, काही खूप चांगले लेखन जे असतं ते लोकांपर्यंत पोहोचवायचं काम मला वाटतं अशा प्रकारचे फिल्म फेस्टिवल करतात. आणि एक मूव्ही जी आहे मला खरंच बघायची आहे मूव्ही, कारण ज्या प्रकारे लोकांकडून हा प्रतिसाद मिळतो आणि मला वाटतं की फेस्टिवल्समध्ये अशा टाईपच्या मूव्हीज बघायला मिळणं एक प्रेक्षकांसाठी एक ट्रीट आहे. आणि एक अशा टॉपिकवरती जे साधारणपणे बोललं नाही जातं साधारणपणे सोसायटीमध्ये, हां त्याच्याबद्दल आपल्या मनात किंवा आपल्याकडे भरपूर काहीतरी सांगण्यासारखं आहे, पण लोक काय म्हणणार किंवा लोकांबद्दल दुसऱ्या काही भावना असतात त्याच्यामुळे बोललं नाही जात. अशा एका टॉपिकवरती एक मूव्ही मराठी फिल्म फेस्टिवलला, गोवा मराठी फिल्म फेस्टिवलला बघायला मिळणार आहे, वाय. आणि मला वाटतं ही मूव्ही सगळ्या लोकांनी बघायला पाहिजे. अजित वाडेकर यांनी दिग्दर्शित केलेली ही मूव्ही आहे आणि आमच्याबरोबर एक सध्या ॲक्टर आहे ज्यांच्याबरोबर आम्ही गप्पा मारणार आहे ह्या मूव्हीमधले, सिरसाट सर. सर वेलकम टू गोवा सगळ्यात आधी. थँक्यू सो मच. वा सर, तसं म्हटलं तर गोवा आणि सिंधुदुर्ग, कारण सिंधुदुर्गमध्ये आपली जी मालिका होती त्याची शूटिंग होत होती आणि एवढं काही वेगळं नाही, पण गोव्यात आल्यानंतर कसं वाटतंय तुम्हाला? गोवा स्वर्ग आहे. म्हणजे सिंधुदुर्ग म्हणजे कोकण पट्टा आणि गोवा जसं स्वर्गच म्हणायला लागेल. आणि खूप प्रेम आहे गोव्यावर माझं, कारण सुट्टी असली आम्हाला शूटला की पहिलं कुठं तर गोवा, दुसरीकडे आम्ही कुठं जात नव्हतो. मग सगळं साऊथ गोवा आणि जवळपास सगळेच गोवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या सिरियलमध्ये माझा लहान भाऊचं काम करणारा कामत तो गोव्याचाच आहे. त्यामुळे त्याने बीच नाही फिरवता आम्हाला छान गोवा, मस्त अजून सुंदर गोवा आम्हाला दाखवला त्याने. सर आम्ही नेहमी जेव्हा काही ॲक्टर्स म्हणा किंवा खास करून कलाकार येतात तेव्हा आम्हाला पण खूप बरं वाटतं, कारण आम्हाला तेवढंच सेवा करायला मदत आम्हाला मिळतं. माहेरी आल्यासारखं वाटतं. सर, कमिंग बॅक टू दी फिल्म वाय, मी जसं म्हटलं की एक कमर्शियलच्या जरा पलीकडे आहे आणि वेगळं काहीतरी बघायला मिळतं. अशा टाईपची मूव्हीज थिएटरमध्ये दाखवणं किंवा त्याच्यावरून मग काहीतरी कसं असं प्रोड्युसरला शेवटी रिकव्हरीचं ह्याच्यात सुद्धा यावं लागतं. कसं बघतात तुम्ही ह्या मूव्हीकडे आणि किती लोकांपर्यंत पोहोचली असे वाटतं तुम्हाला? एकतर सगळ्यात मोठा मुद्दा की रिकव्हरीचा प्रोड्युसरना, आमच्या प्रोड्युसरचं मी खरंच अभिनंदन करेन, त्यांना थँक्यू म्हणेन की त्यांनी अशा विषयाला पैसे आम्हाला प्रोड्यूस केले. आणि जितक्या लोकांनी बघितली आजपर्यंत एकही रिव्ह्यू त्याचा वाईट नाही आहे. बरोबर. सामान्य असो किंवा मग इंडस्ट्रीतले असो कोणी असो, एकालाही वाईट नाही बघितलेला. फक्त एवढंच आहे की त्याचं रिकव्हरी कलेक्शन किंवा लोकांपर्यंत ती पोहोचली नाही आहे. लोकांना बरेच प्रश्न पडले असतील कदाचित, त्यामुळे ते आले नाहीत. पण ज्या लोकांनी आत्तापर्यंत बघितली त्यांचं एकही असं नाही की, आणि हेही झालेलं आहे की फिल्म बघितल्यानंतर कुणीच कुणाशी बोलत नाही. आत्ताही आम्हाला सांगितलं फिल्म सुरू होताना की तुम्हाला काही प्रश्न शेवटी विचारायचे असेल तुम्ही विचारा, पण कुणीही आमच्याशी बोलत होते, आमच्याकडे बघून गपचूप निशब्द ते चालले होते. कारण काय ना, सत्य कडू असतं. बरोबर. ते पचवायला आपल्यात ताकद नसते. माहिती आहे समोर सगळ्या गोष्टी घडतायत पण आपण काहीच करू शकत नाही. आणि तेच ते याच्यामध्ये दाखवले आणि ते त्यांना सगळ्यांना पचवणं अवघड गेला. म्हणजे ज्यावेळेस आमच्याकडे जेव्हा स्क्रिप्ट मला दिली वाचायला की अशी स्क्रिप्ट आहे, तर 3 दिवस मी अस्वस्थ होतो वाचून. आणि की माहिती आहे, बरं सगळं माहिती आहे, अशा गोष्टी घडतायत, सगळं बघितलेलं आहे, सगळं असतं, पण तरीही ते समोर बघताना ते नाही सहन नाही झालं. आणि आज तीच प्रेक्षकांची, म्हणजे अगदी वयस्कर प्रेक्षकांपासून ते अगदी तरुण पिढीपर्यंत सगळ्यांना ती आवडली. सगळ्यांनी येऊन ते कुणाच्या डोळ्यात पाणी आलं तर कुणी अंगावर काटे आले त्यांच्या, की माहिती आहे आम्हाला सगळं, आम्ही पण हे बघताना आम्हाला कसं तरी झालं असं. आणि हे खूप आमच्या टीमची सगळ्या मी हे करतो. आणि डिरेक्टर आमचे अजित वाडेकर यांची खूप मेहनत आहे यावरती 11 वर्ष जवळपास त्यांनी याच्यावरती काम केलेलं आहे, स्क्रिप्टवरती रिसर्च करून सगळं करून. आणि 11 वर्षानंतर 109 दिवस आम्ही शूट केलं वेगवेगळ्या ठिकाणी. म्हणजे पुण्यामध्ये शूट केलं, लातूर म्हणून आहे, उदगीर, इकडे आम्ही शूट केलं 3 ठिकाणी वेगवेगळे. आणि सगळ्यांचे एफर्ट्स ते तुम्हाला तर फिल्म बघितलं ते कळेलच काय आहे आणि काय नाही ते. मला तर बघायचीच आहे. सर, मला एक सांगा, तुम्ही म्हटलं की निशब्द होते प्रेक्षक येता जाताना, तुम्हाला वाटतं जे मेसेज पोहोचायचे आणि मेसेजच्या पलीकडे लोकांना ही काळजापर्यंत पोहोचली आहे आणि लागते कुठेतरी असं वाटतं? हो वाटतं. म्हणजे तेच म्हटलं ना की सगळ्यांना पोहोचली. म्हणजे ती की आत्ता काही लोकांनी शिवाय दिलं की कुठं चालतं. गोव्याच्या बऱ्याचशा लोकांना माहिती नाही. आमच्याकडे महाराष्ट्रात नाही, अख्ख्या देशभरात हा स्त्री भ्रूण हत्या आहेत सगळीकडे, पण काही प्रमाणात आमच्याकडे जास्त होतो मराठवाड्यामध्ये. आणि बऱ्याचशा लोकांना असं झालं की काही लोकांनी आत्ता शिवाय घातली, काय तुम्हाला मुलगाच पाहिजे.
मुली काय तुम्हाला देऊ शकत नाहीये. कमी काय अशी काय मुलगा काय तुमचं वेगळं उलट आजकाल तर मुलं तर आई वडिलांना अशा अनाथ आश्रमात ठेवतायत आणि मुली सांभाळतायत. तर ही जरा मेंटॅलिटी बदलायला बराच काळ लागेल मला माहित नाही. आणि ज्यांच्याकडे मुली 2-2, 3-3 आहेत ते खुश आहेत, ते त्यांना मुलगा मानतात. ते मला माहीत नाही की कधी बदलेल ते, पण आमचं तेच म्हणणं आहे की आम्ही ही चळवळ सुरू केलेली आहे. आम्ही कार्यकर्ते बनतो, तुम्ही कार्यकर्ते बना आणि तुम्ही त्या चळवळीत सामील व्हा. एक प्रश्न मला खास करून विचारायचा आहे की कलाकार किंवा दिग्दर्शक किंवा एक फिल्म मेकर आम्ही जेव्हा म्हणतो तेव्हा सोसायटीच्या प्रती, समाजाच्या प्रती कुठेतरी आपण संवेदनशील असायला पाहिजे. कारण तुम्ही जेव्हा म्हटलं की स्क्रिप्ट जेव्हा वाचली तेव्हा 3 दिवस तुम्ही अस्वस्थ होतं. कुठेतरी लागतं म्हणाले एक कलाकार म्हणून ती एक कनेक्टिव्हिटी असायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला? कलाकारा समाजात देणंच लागतो काहीतरी, कारण समाज त्याला एवढं देत असतो तर त्याला देणं गरजेचंच आहे. आणि समाजाचं भान तुम्हाला ठेवायलाच लागतं. आणि मी म्हटलं ना की कुठं ना कुठं कलाकार हळवा असतोच. माणूस प्रत्येकजण हळवा असतो, पण कलाकार जास्त हळवा असतो. त्यामुळे समाजामध्ये घडणाऱ्या गोष्टी त्याला त्रास देतात. मग तो कुठल्या तरी नसेल तो रस्त्यावर उचला तर या माध्यमातून तो तुम्हाला लोकांसमोर तो आणतो. बस मला वाटतं ह्या मूवीमध्ये बघण्यासारखं भरपूर आहे, शिकण्यासारखं तर खूपच आहे. आणि जरी मी एक आमच्या गोव्याच्या प्रेक्षकांना, कारण तुम्ही सुद्धा जे म्हटलं ते बरोबर आहे, गोव्यामध्ये काही प्रमाणात ही गोष्ट बघितली नसेल, स्त्री भ्रूण हत्या जे प्रकार, पण रिमोट एरियाजमध्ये अजूनही होतात हे सगळं. सो आमचं सुद्धा कुठेतरी आहे की आम्ही जेव्हा अशा प्रकारे जातो आणि आम्ही एक अवेअरनेस क्रिएट करायला पाहिजे असं मला पण वाटतं. सर, कमिंग बॅक टू दी सक्सेस ऑफ दी मूवी. आता सक्सेस म्हटल्यानंतर लोकांपर्यंत पोहोचणं, लोकांना आवडणं ही एक कलाकाराची आणि एक फिल्मचे सक्सेस आहे. पण ते बजेट वाईज सुद्धा सक्सेसमध्ये आणण्यासाठी तुम्हाला काय वाटतं, काय करायला पाहिजे? खूप प्रयत्न करायला आम्ही केले पोहोचायला वगैरे, पण काही लोकांचं माहीत नाही. प्रत्येकाचे वेगवेगळे वाय नावावरूनच त्यांना काहीतरी वेगळं वाटलं किंवा माहीत नाही. पण असं नाही की ह्या वाईसाठीच नाही, बऱ्याचशा फिल्मला लोक एक मेंटॅलिटी झाली की OTT वरती येईल कुठल्या तरी किंवा चॅनलला येणार होते तर कशाला बघायचं थिएटरला जाऊन, हे प्रत्येक पिक्चरमध्ये झालेलं आहे. त्यामुळे पण काही काही फिल्म अशी असतात ना की ते OTT बघून किंवा TV वर बघून नाही चालणार, तुम्हाला फील घेण्यासाठी थिएटरलाच यावं लागतं. तर मी तेवढीच प्रेक्षकांना विनंती केली की तुम्ही थिएटरला या, अशा फिल्म बघा. आणि आमच्या फिल्मचं हेच आहे, ब्रीद वाक्यच केलेलं आहे आम्ही, ही फिल्म वाचली तर एक जीव वाचेल. क्या बात आहे. त्यामुळे तुम्ही फिल्म बघा. मी असं का बोललो हे तुम्हालाही कळेल. उद्याही शो आहे सकाळचा, तर तो बघायला नक्की या. आणि मी एवढं नक्की सांगेल तुम्हाला की तुम्हाला प्रश्न पडलेले तिथंच उत्तरं मिळतील. दर सेकंदाला प्रश्न पडेल, दर सेकंदाचं उत्तर मिळेल. आणि अस्वस्थ व्हाल तुम्ही, नाही म्हटलं तर डोक्यात तुमच्या ती कुठंतरी एक काहीतरी राहील की आपण काहीतरी अशा समाजात राहतोय जे आपल्या आजूबाजूला असं घडते तरी पण आपण काहीच करू शकत नाही. ते तुम्हाला ते डोक्यात त्रास देणारं राहील एवढं नक्की. मला वाटतं उद्या सकाळी शो आहे, नक्की बघायला या ही मूवी. आणि सरांनी जसं सांगितलं की तुमचे जे प्रश्न आहे त्याचं प्रत्येक सेकंदाला उत्तर पण तुम्हाला मिळणार आहे. आणि थँक्यू सर, थँक्यू. आणि तुम्ही परत कधीही गोव्यात आले तर सांगा, आम्हाला आणखीन चांगल्या तऱ्हेने तुमचं मेहमान नवाजी करायला मिळणार. सर थँक्यू व्हेरी मच.